करते. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीचा जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर माझं कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल आहे. तर या चॅनलमध्ये कोकणातले सांस्कृतिक सण तसेच कोकणाबाहेरचेही म्हणजे महाराष्ट्राबाहेरचेही टुरिस्ट प्लेस त्यामध्ये दाखवले आहेत. तर नक्की जाऊन पहा आणि छान छान शॉर्ट्सही आहेत. तर नक्की पहा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनल यूट्यूब चॅनल आहे. प्लीज सर्वांनी जाऊन विजिट द्या. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. समर्थ महिर, हॅलो समर्थ, सम्राट सॉरी, सम्राट माहिर, हाय सम्राट, हाय विशाल तुळसकर, लाईक डन, थँक्यू युअर फर्स्ट लाईक डन, थँक्यू. दीपावलीच्या सम्राट दादा आणि विशाल दादा तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी टू ऑल. पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल लाईव्ह आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. दिवाळीचा फराळ खाऊन सगळी मंडळी थकली असतील. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. तुमका पण शुभेच्छा. विशाल दादा थँक्यू सो मच आमका शुभेच्छा दिल्याबद्दल. मग काय आज पाडवो असा मा. विशाल दादा तुझं लगीन झाला काय? जेवलास गाववाले? नाही रे दादा अजून जेवक नाही हो. नुकतं कुकर लागता. काल दिवाळी हे होती लक्ष्मीपूजन त्यामुळे खूप सगळं पसार होतो. तो आवरता एवढे वाजले बघ. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. आज पाडवा आहे. पटापट जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी. आज मानसी पण कुठे राहिली? अरे मानसी बघ ना, मी बोलली मानसी कुठे राहिली आणि मानसीचा धडकन मेसेज आला बघ. हार्ट टू हार्ट कनेक्ट आहोत आपण. मानसी, हाय मानसी. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज पाडवा आहे. रोशनी गोसावी, लाईक डन, थँक्यू रोशनी. बोल रोशनी, खूप दिवसांनी येईलच तू लाईव्ह. स्वागत असं तुझा लाईव्ह मध्ये. कोकणची माणसं साधी भोळी या लाईव्ह मध्ये मानसी आणि रोशनी ताई. विशाल आज जेवण काय असा? आज जेवण अरे गोड खाऊन खाऊन कंटाळलो असं तिखट काहीतरी खाण्यासारखे वाटतं. पण आज पाडवं असल्यामुळे काय नाही, डाळ भात भाजी असं बनवलेलं असा आणि खीर बनवणार आता. आज जेवण काय असा? लाईक डन, थँक्यू मानसी. मानसी म्हणते येस. मग मोठ्या बहिणीने आठवण काढली आणि येणार नाही असं होणार का ताई? हो मानसी बरोबर. रोशनी म्हणते होय तब्येत ठीक नव्हती क. काय झालं मानसी? रोशनी मानसी बोलते हाय रोशनी ताई. मानसी बोलते आता कशी आहे रोशनी ताई तब्येत? विशाल तुळसकर म्हणतायत मस्त. रोशनी ताई म्हणते हाय मानसी, विकनेस ओके. काळजी घे रोशनी, डॉक्टरकडे वगैरे जा, गोळ्या वगैरे नीट घे. नंदकुमार दादा नमस्कार. हॅपी दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. आणि लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे दादा. ओके टेक केअर रोशनी ताई. प्रसाद के, हॅलो ताई, हॅलो. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आज पाडव्याच्याही खूप खूप शुभेच्छा. नंदकुमार दादा म्हणताय अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट श्रीनिवास श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दीपक हाय, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा दीपक दादा. संदीप दादा म्हणतात काल झाली का लक्ष्मी पूजा? हो दादा झाली. मानसी बोलते अजून निलेश दादा नाही आले, ते आले की बहीण भावंडाचा आपला ग्रुप पूर्ण होईल. हा येईल आता, निलेश दादा पण येईल. दीपक नाही हाय. पिशल ताई तू रागिष्ट वाटतस खरा ना? तू रागिष्ट वाटतस खरा ना? काय माहिती मी कसं वाटतंय तर तुमका समजतला ना, पण मी रागिष्ट एवढा पण नाही. मग राग कधीतरी असं येतं, पण इलो तर खूप म्हणजे भयंकर असतं. नेहमी नाही आहे ना, पण कधी इलो तर पारो एकदम हायवर असता. सेम टू यू. थँक्यू दीपक दादा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. संदीप दादा म्हणते काल पाऊस झाला होता ना भरपूर? हो, संध्याकाळी पाऊस खूप झालेला कोकणामध्ये, गडगडलं पण भरपूर. समर्थ दादा म्हणतो काय झालं नाही, काय नाही दादा, काय नाही झालं. हॅपी दिवाळी. निलेश दादा बघ आला. नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा, मजेत ना? होय मस्त. दीपक हा केलं लाईक. थँक्यू दीपक दादा, थँक्यू सो मच. तुम्ही पण तुम्ही कुठून आहात दीपक दादा नक्की सांगा. तो राग घोवावर काढतस काय? नाही घोवावर नाही काढणार. घो बिचार थकान कामावरसून येत आणि त्यांच्यावर थोडंच राग काढतल आणि माका सहसा राग येणारच नाही तर जा. हां रोशनी ताई नमस्कार. मानसी नमस्कार. रोशनी. दीपक दादा कुठून बोलताय? मी कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. परत कविता ताई बोलताय श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ ताई. कविता ताई दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला. दीपक दादा बोलतायत पुण्यावरून. थँक्यू दीपक दादा, तुम्ही आमच्या लाईव्हला जॉईन झाला त्याबद्दल. आणि काय विशाल दादा म्हणते कोणा काय झालं इडे हडे? कोण? हां मानसी ही रोशनीला थोडंसं बरं नाही आहे. आमची यूट्यूब मेंबर आहेत त्या, तर त्यांना पण थोडंसं बरं नाही आहे, तर त्याबद्दल आम्ही बोलत होतो. कोकणातलाच हा रोशनी, पण त्याचं पण यूट्यूब चॅनल असा. निलेश दादा म्हणतात प्रेमळ हा ताईचो स्वभाव आणि काही गोष्टी जे पटत नाही त्यात बिंदास बोलते. निलेश दादा थँक्यू. तूच मागा बरोबर ओळखतस. कारण माका जसं नाही पटणार तिथं मी बिंदास बोलतोय. माका असा मग तर मी जर ना शांत रवलंय आणि थंयसर माका म्हणजे एखाद्याची जिथं चुकतं तिथं मी बोलते. या एवढाच मी सांगू शकते. जिथं चुकतं ना तिथं मी बिंदास बोलते. काय त्यात संदीप दादा म्हणते आज तुम्हाला पाडव्याची भेट भेटणार का तुम्हाला? नाही दादा, तशी टिपिकली मला असं म्हणजे काहीतरी गिफ्ट पाहिजे अशी आशा मला नाही आहे. काय माहिती मिस्टरांनी दिली तर घ्यायची. राग कंट्रोल होत नाही का? मानसी बोलते निलेश दादा म्हणतोय काय झालं रोशनी ताई? रोशनीला ना जरा विकनेस आलाय, तब्येत बरी नव्हती त्याची. मानसी नमस्कार निलेश दादा असं बोलते. नंदगुण राग कंट्रोल होत नाही का? दादा मला राग नाही येत. निलेश कोयंडे हो असेच पाहिजे. निलेश कोयंडे तू जा बिग बॉस मध्ये. हा मला ना मिस्टर पण म्हणतात की तू बिग बॉस मध्ये गेलीस ना तर कदाचित मी नाही गप्प बसणार. म्हणजे जिथं चुकते तिथं मी बिंदास, कारण तिथं आपले आई पप्पा सासू सासरे असं कोण नसणार की बाबा त्याला आपण बोलू शकत नाही, तर मस्त बिंदास बोलू शकतो. मला तर आवडेल हा बिग बॉस मध्ये जायला. पण काय आम्हाला कोण घेते बिग बॉस मध्ये? तर दीपक दादा असे लाईव्ह करून काय फायदा असतो ते सांगा जरा. खूप चॅनल झालेत आता असे.
दीपक दादा, आता मी तुम्हाला काय सांगू. आता आम्ही सगळ्यांचे असतील हो चॅनल, भरपूर असतील चॅनल, पण आम्ही काढलाय मग आम्हाला त्यात त्यात काहीतरी ग्रोथ करायचीच असणार ना, आम्हाला म्हणूनच त्या उद्देशाने काढलोय. मग जास्त सगळ्यांचे झालेत म्हणून आम्ही गप्प बसणार अशातला भाग नाहीये ना. हा, त्याचं पण चॅनल आहे, मग मी राहू दे, मी जाऊ पुढेच जाऊ शकत नाही या विचाराचे आम्ही नाही आहोत. माझे असे 2-3 फ्रेंड आहेत ज्यांनी नुकतीच सुरुवात केली आहे, आणि ज्यांनी नाही केली त्यांना पण मी सांगते की तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर नक्की त्यात शिरा. कारण दुसरं करतोय मग तोच जाणार पुढे. भरपूर अशी चॅनल आहेत, असतील, त्यांचे कंटेंट वेगळा असेल, आपला कंटेंट वेगळा असू शकतो. त्यामुळे म्हणजे समोरचा म्हणतोय अरे लाईव्ह करून काय फायदा तुम्हाला, तर मला ते पटत नाहीये. आम्हाला आम्हाला वाटतंय की आम्ही त्यात जाऊ शकतो पुढे, तर आम्ही बोलणार, आम्ही लाईव्ह करणार. विशाल दादा म्हणताय देवबाग माहीत असा थडे आमचो गाव. देवबाग माहिती असा, ऐका ना, असे मालवण मध्ये येतं ना देवबाग. निलेश दादा म्हणता विशाल देवबाग मध्ये कुठे. कविता ताई बोलते लाईक केलं ताई, थँक्यू कविता ताई. कविता ताई ही नवीन आहेत, त्याही त्यांचे मिस्टर तेही दोघंही त्यांचं चॅनल ग्रोथ होण्यासाठी धडपडत आहेत. मग त्यांनी पण असा विचार नाही करत आहेत ना की अरे बाकीच्यांची चॅनल आहेत मग आपल्याला करून काय फायदा. असं नसतं दादा, प्रत्येकाला प्रत्येकाची स्वप्न असतात, ती पूर्ण करायची असतात. तुम्हाला पटतंय तर बघा. मानसी बोलते जसं चॅनलचं नाव आहे साधी भोळी तशीच तू पण आहेस ताई. थँक्यू मानसी. नंदकुमार दादा म्हणते लाईक केलं आहे, थँक्यू नंदकुमार दादा, थँक्यू सो मच. दीपक मोंडे नमस्कार मॅडम. नमस्कार दीपक दादा, नमस्कार. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. अझार अहमद हाय, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्माराम म्हणताय दादा हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी दादा. दीपक दादा म्हणते मॅडम चष्मा कुठे आहे आपला, असणार इथंच कुठेतरी पडलेला. स्वॅपी हाय ताई. हाय स्वॅपी दादा, नमस्कार. विशाल तुळसकर नको जाऊ गो बिग बॉस मध्ये, अंकिता या खूप झाला आमका. ओके, नाही बाबा, मी बिग बॉस मध्ये कशाक जातोय. स्वॅपी गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून दादा. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईक करा पटापटा सर्वांनी डबल टॅप करून. तर दीपक दादा म्हणते चष्मा घालून बोला. हो घालतो घालतो. दीपक दादा म्हणतात मॅडम तुम्ही चष्मावर खूप छान दिसता. हो का, मग घालावंच लागेल. घातला बाबा सर्वांच्या हुकुमावरून. निलेश म्हणता आपण चांडाळ चौकडी जाऊया बिग बॉस मध्ये, मानसी जेवण घालेल आपल्या आपण सगळ्यांची बँड वाजू. हा मानसी, मानसी खरंच छान आहे, हा आयडिया छान आहे, पण आपल्याला चौघांना घेणार कोण. संदीप दादा अगं तू फेमस झाली की नक्की जाशील बिग बॉस मध्ये. थँक्यू संदीप दादा, तुमचे सगळ्यांचे ब्लेसिंग आहेत माझ्यासोबत. दीपक दादा म्हणतात मॅडम चष्मा कुणी घातला आहे का आज. हा घातला की. निलेश दादा म्हणते रोशनी ताई तर फाडूनच टाकेल. हो हो, रोशनी ताई तर फाडूनच टाकेल सगळ्यांना. मॅडम आधी चष्मा घेऊन या ना. घेतला की. मानसी येस नक्कीच निलेश दादा, आवडेल मला जेवण बनवून घ्यायला जेवायला. हो मानसी. मानसी हाय स्वॅपी हाय. हाय स्वॅपी दादा. सम्राट हॅलो. दीपक म्हणते मॅडम चष्मा घेऊन या. ओ चष्मा घातलाय की राव. निलेश दादा आज पण मेसेज जात आहेत. हा का. हिंदी SMS इंडिया आपको किसी की नज़र लग जाएगी, आप बहुत क्यूट सुपर ब्यूटीफुल लगते हो. धन्यवाद. दीपावली की दीपावली की शुभकामनाएं आपको. दीपक दादा मी चष्मा घातलाय. निलेश म्हणतोय मानसी तुझ्या हातचे जेवण खाऊन आम्हाला अजून जोश येत राहील भांडायला. दीपक दादा मॅडम किती वेळ लागेल चष्मा घेऊन यायला. मॅडम चष्मा घालून बोला.
मानसी बोलते, प्रीतिया ताई, निलेश दादा आणि रोशनी ताई या जेवायला. आज बनवले मी श्रीखंड, पुरी, पापड, वळाचा भिरडा, चपाती. वा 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 वा. थँक्यू मानसी, आम्ही येतो हा. दीपक दादा म्हणतात, मॅडम घरी कोण कोण आहेत, कोण आहे का म्हणून चष्मा घातला नाही का? घालते मी, विसरली की नाही घालून. मला चष्म्याची लाज नाही वाटत, पण विसरायला होतो. म्हणजे मला आठवण करून द्यावी लागते की चष्मा घाल, तेव्हा मी घालते. लाजू नका. नाही दादा, नाही लाजत. मानसी बोलते, थँक्यू निलेश दादा, नक्कीच एक दिवस तुम्ही पण येणार माझ्या हातचं बनवलेलं जेवायला. हो मानसी, आमची खूप इच्छा आहे, नक्की येऊ. निलेश दादा म्हणते, मस्त रोशनी, पावट्याची भाजी मस्तच. हो, सर्वांना एकदम आवडीची आहे. सम्राट महेर, डन. स्वॅपी, कुणाल पण बघतोय लाईव्ह माझ्या मोबाईलवरून, त्याला पण हाय म्हणा. काय दादा, त्याला त्याचा मोबाईल आहे की, त्याला सांगा सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला, तरच मी बोलणार. ताई साहेब, तुमच्याकडे लोक लग्नात अंगाला हळद लावतात का? ओमकार बोर्डे म्हणतोय. हो दादा, मी कोकणातली आहे. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. कोकणात हळदीला खूप मजा असते. वाव, एक नंबर दिसते मॅडम. थँक्यू दीपक दादा. संदीप दादा म्हणते, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. एक नंबर दादा. अनिल दादा म्हणतायत, हॅपी दिवाळी अनिल दादा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा असं बोलतंय. थँक्यू. इथं काय बेबी बीबी काय बोलायचं नाही बाबा. अनिल दादा म्हणतायत, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. स्वॅपी, कुणाल पण बघतोय, हाय म्हणा त्याला पण. हाय कुणाल. अनिल नाईक, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बोला. तर मित्रांनो, पटापटा लाईक करा चॅनलला आणि लाईव्हला जॉईन व्हा. निलेश, अगं इकडे काय बिग बॉस तर चालू असते. आता येतील नको ते बोलणारे. हा मग काय, लाईव्ह मध्ये पण बिग बॉस बोलणार. आता मग आजचे एक दादा विचारत होते, लाईव्ह घेऊन काय फायदा, भरपूर अशी चॅनल आहेत. मग जर भरपूर चॅनल असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला आलातच कसे काय, है ना? हो दादा, नक्की. निलेश, मानसी घे जेवून, माझे 2 घास एक्स्ट्रा जेव. तो गरीब आहे, त्याकडे पैसे नाहीत मोबाईल घ्यायला, मग तो बघतो म्हणा की त्याला हाय कुणाल. हो दादा, मी बोलली हाय कुणाल, तुला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. नजम खान, हाय. प्रशांत, नजम खान, हॅपी दिवाळी तुम्हाला. प्रशांत दादा नमस्कार, हॅपी दिवाळी. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. 8च लाईक झाले आहेत, 9वा लाईक बघू पटापटा कोणाचा येतोय. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कशी आहेस? मी छान आहे दादा, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. तुमचं चॅनल चांगलं ग्रोथ झालं की पैसे द्या तुम्ही त्याला मोबाईल घ्यायला. हो दादा, नक्कीच. आमचं चॅनल ग्रोथ होऊ दे, मग देऊ. निलेश दादा म्हणते, हो तू पॉझिटिव्हली घे त्यांना, कोण नको ते बोलले की समज बिग बॉसची तयारी चालू आहे. हे बरं आहे, हे बरं आहे. राईट राईट राईट. प्रशांत, हॅपी भाऊबीज. प्रशांत दादा, तुम्हालाही हॅपी भाऊबीज. तुम्हालाही सर्वांना हॅपी भाऊबीज. 9 लाईक झाले आहे, थँक्यू सो मच. आता बघू 10 नंबरला कोण लाईक करतंय चॅनलला. पटापट लाईक करा चॅनलला. सम्राट म्हणतायत, नाकात टाकून नत तू जपते परंपरा, काय तुझं सौंदर्य दिसते अप्सरा ताई. थँक्यू. थँक्यू सम्राट दादा, थँक्यू सो मच. छान लिहिलात तुम्ही. थँक्यू दादा स्वापी दादा. नक्कीच.
उद्या भाऊबीज आहे ना. निलेश दादा म्हणते मानसी बघ मस्त ताव मारता हा पावट्याच्या भाजीवर. होय मानसी ताव मारता मस्त विकी. प्रशांत दादा म्हणतात जेवलीस का? नाही दादा जेवायचं आहे, लाईव्ह संपलं की जेवणार. उद्या मटण असता काय भाऊबीजचा? काय माहित, म्हणजे असा वार आज गुरुवार आहे ना, मग सहसा लोक नाही करणार गुरुवारचा. पण जर असा वार संडे वगैरे असेल ना, तर भावासाठी चिकनचा बेत असणार. पण उद्या गुरुवार आहे त्यामुळे नाही. निलेश दादा बोलता बोल बाकी काय विशेष. तू भावाला विसरली आहेस. दादा तुम्ही मला पहिल्यांदा चॅनलवर आलात वाटतं, मी कशी विसरणार. विशाल पंची पांडव, नमस्कार विशाल दादा. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. निलेश दादा खंय फिराक नाही जाऊ दिवाळीत? पटापटा लाईक करा चॅनलला मित्रांनो. लाईक करा चॅनलला. मी खूप जुना सबस्क्राईब आहे. मग काहीतरी तुम्ही डीपी वगैरे बदलला असेल त्यामुळे मला कळत नाही आहे. सॉरी दादा, तुम्ही जर सबस्क्रायबर आहात तर सॉरी. आणि हॅपी दीपावली आणि हॅपी भाऊबीज. बहिणीला माफ करा. नाही, नाटकाची प्रॅक्टिस चालू हा ना 9व्याची. ओके, मग शाळेतच प्रॅक्टिस होता काय? रणजित जाधव, नमस्ते दीदी, फर्स्ट टाइम ऑन युअर लाईव्ह. रणजित दादा थँक्यू सो मच. हॅप्पी दीपावली. आणि जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्याही लाईव्हमध्ये तुम्ही नवीन नसाल, आपले फॅमिली मेंबर असाल यूट्यूबचे. आणि वेलकम माझ्या चॅनलवरती तुमचं रणजित दादा. चांगल्या बोलले कोण ऐकायला का तुम्ही डायलॉग? म्हणजे काय दादा नक्की सांगा, मला इथं काही कळलं नाही. चांगल्या बोलले कुहू ऐकला का तुम्ही डायलॉग? निलेश कोंडे म्हणते डोंबवली. ओके. प्रशांत दादा बोलतो भाऊबीजीला येऊ का? हो दादा, भाऊबीजीला या नक्की या. तानाजी एम, हाय तानाजी दादा, नमस्कार. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. निलेश दादा म्हणते रणजित वेलकम टू वन ऑफ द बेस्ट लाईव्ह. निलेश दादा पण तुम्हाला वेलकम करतोय बघा. हॅपी दिवाळी दीदी. सबस्क्राईब केलं दीदी, थँक्यू. रणजित दादा थँक्यू, तुम्ही लाईव्हला आलात माझ्या आणि सबस्क्राईब केलं, थँक्यू सो मच. कुठून आहात तुम्ही नक्की सांगा. जरा चष्मा पुसून घ्या. आता राहू दे दादा. दीक्षा पाटील, हाय मी कुणाल आहे. हाय हाय कुणाल दादा, नमस्कार. सबस्क्राईब करा चॅनलला कुणाल दादा आणि लाईक करा. 10वा लाईक तुमचा असायला पाहिजे. दीपक, जरा चष्मा पुसून घाला मॅडम. दादा राहू दे हो, चष्म्यावर कशाला भर देता? रणजित दादा म्हणतायत मी कोल्हापूर महाराष्ट्रमधून आहे दीदी, आपण कुठून आहात? तर रणजित दादा मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. कोल्हापूरची माणसे खूप छान असतात.
निलेश दादा बोलतोय, मला कोल्हापूरला जायचं आहे आणि मी अजून कोल्हापूरमध्ये गेली नाही आहे. मला जायची खूप इच्छा आहे. महालक्ष्मी आईचं दर्शन घ्यायचं आहे. बघू कधी योग येतोय तो. निलेश दादा बोलतोय, पर्सनल एक्सपिरियन्स आहे माझा, खूप सपोर्टिव्ह. निलेश दादा खरं आहे का? आणि कोल्हापूर भाषा पण खूप छान वाटते. काय र, कुठं चाललाय र? अजून असं होतं, जेवलंय का, असं काहीतरी असतं ना. इवन इवान दादा बोलतायत, का हो भाभी जी कासन बा ठीक बा के नाही बा और बतावा. हम ठीक बा देवर जी, हम ठीक बा. इतना ही हमें आता है बोलने के लिए, बाकी कुछ नहीं आता. और हॅपी दिवाळी. निलेश दादा, होय ताई, मला तर खूप मदत केली आहे. ओके निलेश दादा, खरंच छान. आणि नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करना. इवन भाई प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करना और डबल टैप करके लाईक करना चॅनल को. हॅपी दिवाळी वन्स अगेन. निलेश दादा म्हणतोय, रणजित आपले सरस्वती हॉस्पिटल माहीत आहे का? रणजित दादा, तुम्हाला निलेश दादा विचारतोय की रणजित आपले सरस्वती हॉस्पिटल माहीत आहे का? भाभीजी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. अरे वा, इथं मराठी पण बोलताय की. आणि आणि भोजपुरी आय थिंक लँग्वेज आहे ना ती. ठीक बा. हो माहीत आहे मला सरस्वती हॉस्पिटल. ॲपल सरस्वती, बापरे, ॲपल सरस्वती, मला वाटलं आपले सरस्वती. ॲपल सरस्वती. एक मिनिट. क्रेझी कंटेंट, सो क्यूट. थँक्यू. सॉरी लाईव्ह इथून वाचलेलं. क्रेझी कंटेंट, सो क्यूट. थँक्यू. हॅपी दिवाळी क्रेझी कंटेंट. इवन म्हणतात भाभीजी मी मीरा रोडची आहे आणि मी पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. हॅपी दिवाळी इवान. विद्यानंद बोलतायत, हाय दीदी. विद्यानंद दादा, हॅपी दिवाळी तुम्हाला. मानसी, लाईव्ह संपले म्हणून थोडासा राईस खाऊन आली. मानसी, लाईव्ह नाही संपलंय. रणजित दादा, येस ॲपल सरस्वती करांडे मला मध्ये आहे, मालामध्ये. निलेश दादा, रणजित खूप मदत केली होती तिकडे कोल्हापूरवाल्यांनी. ओके दादा. महेंद्र म्हणतात, हाय हाय हाय, हॅपी दिवाळी. फ्रीजमध्ये ठेव. रणजित बोलतात, वेलकम दादा. रणजित जाधव बोलतात, दीदी नो साऊंड. सॉरी दादा, लाईव्ह म्यूट केलेलं मध्ये. भाईजान, हाय, नमस्कार दादा. हॅपी दिवाळी. मानसी, 10 लाईक झाले ताई. हो, खूप कमी जात आहेत, कोण लाईक करत नाही लाईव्हला असून सुद्धा.
विद्याधन दादा म्हणते दीदी तुमचा नंबर द्या ना. दादा नाही देऊ शकत असा नंबर. भाईजान बोलते हो ताई आवाजच बघा अगोदर. आता मी काढलाय आवाज, म्यूट होता. SP साऊंडनेस साऊंड बंद है. साऊंड आता चालू केला बघा. निलेश दादा म्हणते अनम्यूट. हो दादा अनम्यूट म्यूट केलं अनम्यूट. काही किती बोलून काही उपयोग नाही तुझं. निलेश म्हणते नाही नाही निलेश दादा अर्धवट जेवली मी, लाईव्ह संपेल ना म्हणून. अगं असं का करते, जेवून घे ना. लाईव्ह का उद्या पण येईल, पण जेव्हा जेवून घे. एवढं छान छान बनवलंस. भाईजान बोलतात हाय हॅपी दिवाळी. मानसी लाईव्ह इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, कारण लाईव्हला तुम्ही रोशनी ताई आणि प्रीतिया ताई असता म्हणून. थँक्यू रोशनी यार. पण पूर्ण पहिले आधी जेवून घेत जा. समरण आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता आहे ताई तुझी. मला आज टाइम भेटला. थँक्यू सम्राट दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. निलेश दादा म्हणतात कारण म्हणजे आपण असा विचार का करायचा की अरे आपल्यासारखी चॅनल भरपूर आहे. अरे इथं एक कुकिंगचं चॅनल खूप सर्वांचं आहे म्हणून का आपण करायचं थांबायचं का? कुकिंग चॅनल काढायचं थांबायचं का? का त्यांचा कंटेंट वेगळं असेल, आपली स्टाईल वेगळी आहे. त्यानंतर मानसी निलेश म्हणजे काय मानसी तू अगं अगं काय अर्ध जेवण सोडलं तू पण ना. मानसी पहिलं आधी जेवायला पाहिजे. अर्धवट जेवण टाकून नाही हे करायचं, जेवायचं व्यवस्थित. नेचर लाईफ ओळखलंस काय माका? होय होय सानिका मी तुका ओळखलंय. कसं असंय? निलेश दादा म्हणतात जेवणापेक्षा काही नाही ग मोठे मानसी. बरोबर आहे मग निलेश दादा. आधी पहिलं व्यवस्थित जेवायला पाहिजे ना. सुनयना दीक्षित हॅलो हॅप्पी दिवाळी. सानिका हॅप्पी दिवाळी. बाई या फटाक्यान माझं जीव खाल्याने. होय निलेश दादा 12:40 पासून वाट बघत असते लाईव्हची. तुम्ही सगळे लाईव्हलाच भेटतात तेव्हाच बोलणार होतं छान आपलं म्हणून. काय नाही रात्री जेवणार आता. मानसी नाही ग मग जरा तुला लाईव्हला यायचं असेल तर आधी जेवत जा, पण असं अर्धवट टाकू नको जेवू. आनंद महाराज राधे राधे. आनंद दादा नमस्कार राधे राधे. सुनीता दीक्षित हॅलो प्रीतिया हॅलो हॅपी दिवाळी. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. आणि फटाक्यांचा नुसता वैताग आलाय, नुसता वास वास वास. आनंददादा म्हणतायत गाव कोणतं? दादा मी सिंधुदुर्ग जिल्हा. संजय शिंदे नमस्कार संजय दादा नमस्कार. हॅपी दिवाळी. फराळाला काय काय बनवलं तुम्ही? करंजा बनवल्या, चकल्या बनवल्या, परत शंकरपाळी बनवली आणि शेव बनवला आणि मिठाई. लाईव्हला आलात तर प्लीज प्लीज डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो आणि पटापट लाईव्हला जॉईन व्हा. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे. पटापटा. रात्री येता का तुम्ही लाईव्ह? नाही दादा रात्री नाही येत, दुपारचंच लाईव्ह असतं माझं. दुपारचंच माझं टायमिंग फिक्स आहे 1 वाजता किंवा 1 वाजायला जरा कमी होतील, म्हणजे 1 वाजून 10 मिनटे 5 मिनटे अशी. पण मानसी निलेश दादा म्हणते मानसी बरं पण आवडले नाही आम्हाला, इतका जीव लावू नको यार कोणाला. हे मानसी खरं आहे की एवढा जीव कोणाला लावू नका. कारण नाही मानसी जरी आपण जर अशा कॉन्टॅक्टमध्ये लाईव्हमध्ये जरी कॉन्टॅक्ट नसेल तरी आपण एकदा नक्की भेटू आपल्या लाईफमध्ये.
चौघजण, जेणेकरून आपण लाईफ टाईम आपण फ्रेंड्स बनू. आणि खरं म्हणजे नाही लावायचं एवढा कोणाला जीव. रात्री पण येत जा ना. दादा नाही, रात्रीचं नाही येऊ शकत कारण भरपूर कामं असतात, मुलांना अभ्यास शिकवायचा असतो, त्यांचं हवं नको ते त्यांना बघायचं असतं. त्यामुळे दुपारचा टायमिंग माझ्यासाठी हा एक फ्री टायमिंग असतो, त्यानंतर बिझी. मानसी हो दादा चालतंय. निलेश दादा परत नको करू नको असे. हो मानसी प्लीज असं करू नको. जर तुला लाईव्हला यायचं असेल तर आधी जेवत जा, पण जेवण अपूर्ण ठेवू नकोस. स्वॅपी कारण कामावर असलं की जॉईन होत नाही दुपारी. हो दादा पण मला हाच टायमिंग असतो दादा, कारण आता मुलांना परत स्कूलवरून येणार, त्यांना येतात 2 वाजता वगैरे. आता सुट्टी आहे पण 2 वाजता स्कूलवरून येतात. मग त्यानंतर त्यांना ट्युशनला सोडायचं, मग घेऊन यायचं, मग त्यांना खेळायला घेऊन जायचं, मग आल्यानंतर त्यांना अभ्यास घ्यायचा, नंतर त्यांना जेवायला वाढायचं. मग रात्रीचं टायमिंग पुरा असं शेड्यूल बिझी असतं, त्यामुळे रात्रीचं नाही करू शकत. सॉरी दादा. आता एक सुट्ट्या आहेत कामाला. दादा लेडीजला कधीच सुट्ट्या नसतात हो. लेडीजला एका आईला कधीच सुट्टी नसते. तुम्हालाही माहिती असेल की तुमची आई सकाळी उठल्यापासून ती झोपेपर्यंत किती काम करत असेल. कारण एक सिरियल होती आई कुठं काय करते, पण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आईला थारा नसतो कुठल्याही गोष्टीपासून. मानसी हो नक्की निलेश दादा. कारण आई एक अशी आहे जी निस्वार्थपणे प्रेमही करते आणि प्रत्येकाचं सगळं करते. हो नक्की भेटू आपण फॅमिली, अजून कोणी फॅमिली झाली तर त्यांना पण घेऊ सोबत. हो हो निलेश दादा नक्कीच. मानसी बोलते थँक्यू. मानसी निलेश दादाला बोलते थँक्यू मानसी. निलेश दादा आवाज बसला आला माझा. विशाल दादा मानसिक काय झाला, जेव अर्धवट कशात ठेवता, ते का लाईव्ह घेऊचा होता ना म्हणून. पण ते का लाईव्ह संपात म्हणता अर्धवट ठेवून इला म्हणून ते का निलेश दादा ओरडता. पण अर्धवट असं कसं आपण ठेवू शकतो, म्हणजे ठेवता रे ना जेवण. म्हणजे लाईव्ह काय आजचा उद्या भेटात. सम्राट दादा म्हणतात सुख असतं तरी काय, दुःखाच्या दुधावर जमलेली साय. दुःखाचं दूध जितकं घट्ट तितका सुखाच्या साईचा थर जाड. अशाच जमवलेल्या साईंचं मंथन करत आपण आयुष्य सुंदर करण्याचा प्रयत्न करत असते तू ताई. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सम्राट दादा. नितीन दादा म्हणतात हाय हॅप्पी दिवाळी डिअर. नितीन दादा हॅप्पी दिवाळी. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. निलेश दादा बोलतोय खोकला गेला आज पूर्ण मस्त. हो दादा गेला माझा खोकला, पण इथं ना खूप प्रदूषण होते ना, त्यामुळे लय वैताग आला. म्हणजे फटाक्यांचा आवाज रात्री झोपेतून उठून म्हणजे दचकत होती, एवढे फटाके 2-2, 3-3 वाजेपर्यंत. बापरे इतकं त्याग करता. विशाल दादा खरंच तर मानसी एवढाच म्हणजे मनातून एवढा चांगला ना पोरग्या की म्हणूनच ते का आम्ही बोललो की एवढं जीव कोणाक लावू नको. खरंच तर खूप एकदम असा निस्वार्थपणे प्रेम करणाऱ्यातलं एक असं मानसी. मानसी बोलता निलेश दादा त्यात थँक्स कशाला, आपल्या माणसांना नो थँक्स नो सॉरी असं माझं आहे. व्हेरी गुड मानसी. हळदीच्या अदार वगैरे टाकून पी तू. हा दादा हो, पण पिते दूध आवडत नाही. सातारकर नमस्ते. सातारकर हॅपी दिवाळी. नितिन दादा बोलते कहाँ से हो आप, हम है महाराष्ट्र से. निलेश दादा बोलते विशाल आला मानसी तुझं डोकं खायला, ये विशाल ये. विशाल दादा. सम्राट बोलतोय ताई पाणी पी तू. हो दादा पाणी पिते. सातारकर दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा प्रीतीताई. सातारकर
हॅपी दिवाळी तुम्हालाही आणि तुमच्या फॅमिलीला. नवीन नवीन असाल तर प्लीज दादा सबस्क्राईब करा चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी, आणि डबल टॅप करून 13वा लाईक तुम्हीच करा. आणि निलेश दादा म्हणते बरं मानसी, सॉरी फॉर थँक्यू. परत सॉरी. सातारकर जय श्रीराम, जय श्रीराम दादा. सातार कसे आहात प्रीतीताई? सातारकर दादा मी छान आहे. 12वा लाईक सातारकर दादांनी केले, थँक्यू सो मच. विशाल आवशिक आवशी बापाशी घोवाक जीव लाव मानशी. विशाल दादा असं नको बोला. आई वडिलांवर तर जीव प्रत्येकाचा असता, त्यामुळे असं नको बोला. त्याच्या मनाक लागतला, मनात नको बोला. स्वॅपी मच्छीचा सूप पी मग गरम. मच्छीचा सूप कोण पिता? सातार सबस्क्राईब केलं, थँक्यू सातारकर दादा, थँक्यू सो मच. आणि लाईव्हला तुमचं स्वागत आहे. आणि थँक्यू, तुम्ही आमच्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर बनलात. उद्याच्याही लाईव्हला जॉईन व्हा. 1चा टायमिंग असतो आमच्या लाईव्हचा. हो खूप जीव लावते मानसी, आमचे होणारे भाऊजी खूप नशीबवान असतील. हाय हाय खरंच. सातारकर ओके बाय, परत येईल. थँक्यू सातारकर दादा, थँक्यू सो मच. आणि वन्स अगेन हॅपी दिवाळी टू ऑल युअर फॅमिली. मानसी बोलते प्रीतिया ताई आणि निलेश दादा आणि रोशनी ताई खूप सपोर्ट करतात विशाल दादा. बघ विशाल दादा, तू असं बोलू नको, खोकला राहील. ओके दादा. विलास देवरे हाय विलास दादा, हॅपी दिवाळी. विशाल दादा गो प्रीती हडे कोण कोणाचा नाय, पहिलो परिवार बाकीचा नंतर. अरे हो, पण तू असं बोला नको. असं फक्त म्हटलंय मी की आवशी बापाशी जीव लाव. अरे कारण ते जो आवशी बाप त्याच्या आई वडिलांवर जीव असतोच ना रे. पहिलो जीव आपला आई वडिलांवरच असता. निलेश दादा भाऊबीज अजून भेटला नाही कोण? भाऊजी ओके, भाऊजी अजून भेटला नाही कोण. ओके मानसी, येईल तुझ्या नक्की आयुष्यात एक छानसा तुझा जोडीदार जो तुझ्यावर खूप प्रेम करेल. महेश पानसे, महेश दादा म्हणताय छान वाटला मराठी ऐकून. कुठे गेलं कानातलं माझं? छान वाटला मराठी ऐकून, थँक्यू महेश दादा, थँक्यू सो मच. आम्ही मराठी माणसं आणि आम्ही कोकणातली माणसं असो, तर आमच्या तोंडात मालवणी आणि मराठी शिवाय काय नसता. तर थँक्यू सो मच छान कमेंट केल्याबद्दल. आणि तुमचं स्वागत असं आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये. तर हॅपी दिवाळी. संजय गावडे, संजय दादा हॅपी दिवाळी तुम्हालाही. स्वॅपी तुमच्या वर सनलाईट पडलं की रेड दिसता तुम्ही, स्ट्रॉबेरी सारखं. धन्यवाद स्वॅपी दादा, थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणतोय मानसी मस्करी नाही यार, खरंच खूप जीव लावते तू, तुझे होणारे मिस्टर नसीबवान असतील. हां खरंच निलेश दादा, आपली ब्लेसिंग मानसी सोबत आहे, तिला खूप छान चांगला जोडीदार भेटेल. महेश बोलतायत हो. थँक्यू. राजू सिंग मुंबई से ओके राजू सिंह, हैप्पी दिवाली राजू दादा, हैप्पी दिवाली. चैनल पर नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करो और लाइक करो. महेश दादा बोलते सेम हर ताई. महेश दादा तुम्ही कुठले आहात, कोकणातले का? विशाल तुळसकर, मालवणी शिव्या पण असतात तोंडात. हो माझे मालवणी शिव्या पण येतात माका. घालून दाखवू काय? मालवणी शिव्या नाही येतात माका. स्वप्नील कुंभार हर
हॅप्पी दिवाळी. हॅप्पी दिवाळी स्वप्नील कुंभार दादा, हॅप्पी दिवाळी. कुठून बोलत आहात नक्की सांगा. मानसी, हो प्रीतीताई, आपण लाईफ टाईम कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. नक्की भेटू आपण 4 भावंड. हो हो मानसी, नक्की. निलेश दादा बोलते, होय ताई. मानसीला जर जीवाभावाचा पार्टनर मिळाला तर वन ऑफ द बेस्ट जोडी ठरेल. हो निलेश दादा, नक्की भेटेल तिला बघ. आणि आपण असू 4 जण तिच्या लग्नात. महेश दादा म्हणा नाही, छत्रपती संभाजीनगर. ओके महेश दादा, थँक्यू सो मच. हा, तुम्ही एवढ्या लांबून माझ्या लाईव्हला जॉईन झालात, खूप छान वाटलं. विशाल दादा म्हणता माका खूप येतात. बरा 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 बरा, पण ऐसं घालू नको कोणाक. मालवणी शिवाय ऐसं देऊ नको कोणाक फक्त. मानसी म्हणता निलेश दादा लग्नाला यायचं तुम्ही 3 भावंडांनी माझ्या. हो नक्की येणार मानसी, नक्की. आणि तू तर माझ्या जवळच राहतेस, समजलं का मानसी. तू जिथं राहतेस ना तिथून थोड्या अंतरावरच मी राहते, फक्त नाव नाही सांगणार मी. निलेश कोहेंडे, मानसी तुझ्या लग्नात भेटू आता. काय म्हणते ताई. हा निलेश दादा, आपण भेटू ना तिच्या लग्नात. स्वप्नील के, महाराष्ट्र सांगली. ओके, सांगलीमध्ये पण कुंभार आहेत का. स्वप्नील दादा तुम्ही कुंभार आहात का. आम्ही पण कुंभारच आहोत. निलेश दादा म्हणतोय जर मुंबईमध्ये असलो तर नक्की मानसी, प्रॉमिस. काय निलेश दादा, जर मुंबईमध्ये असेल तरच लग्नाला जाणार. स्वप्नील दादा म्हणतायत आय रिअली लव मालवणी. ओके, खरोखर स्वप्नील दादा खरा सांगता, तुमका मालवणी खूप आवडता. तुमच्यासाठी 2 वाक्य मालवणीत बोलतोय. स्वप्नील दादा तुमचं स्वागत असा माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलवरती असेच रोज येवत जावा आणि लाईक करत जावा, आणि नवीन असा तर सबस्क्राईब पण करा. हा हो हो. मानसी म्हणते निलेश दादा येऊचाच लागणार आहे, मध्येच असणार. काय मानसी, गावाकडे असाय ठेवतं ना. स्वप्नील स्वागत आहे. निलेश दादा हे बघ, हे सांगली मधले असत, त्यांना मालवणी खूप आवडता. हो खूप आवडता मला. मग स्वप्नील दादा तुम्हाला येते का मालवणी बोलायला. मी मुंबईमध्ये हवा यार तेव्हा. मग तू कुठे जाणार आहेस का, प्लॅन आहे का. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच स्वप्नील दादा, थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आणि माझी मालवणी कशी वाटली नक्की सांगा. मानसी म्हणते दादा तेव्हा रिझन नाही द्यायचं, यायचं तुम्ही सगळे लग्नाला, बहिणीला पण घेऊन या. हो मानसी, निलेश दादा घेऊन येणार आहे वहिनीला, नाहीतर वहिनी दादाला परी मारेल जर नाही आणलं तर. निलेश बोलतोय बरं बरं चल, पाताळातून पण येईन मानसी तुझ्या लग्नासाठी. बरं बरं. स्वप्नील दादा म्हणताय तोडका मोडका बोलतात. ओके, म्हणजे तोडकी मोडकी बोलायला येते तुम्हाला मालवणी भाषा. मग तुम्ही प्रॉपर सांगलीचेच आहात की म्हणजे कोकणातले आहात. सांगलीचे. बरं असं सांगलीचे. सांगली जवळ, तसा जवळच आहे ना सिंधुदुर्ग पासून. मानसी, हो निलेश दादा. सांगलीचे, तुमचं सरनेम कुंभारच. खूप कुंभार आहे सांगली, कोल्हापूर, सातारामध्ये. ओके. बरं आहे मग. आम्ही पण कुंभार, आम्ही सिंधुदुर्गातले कुंभार. या दादा, स्वप्नील दादा कधीतरी सिंधुदुर्गात पण या फिरायला. कधी भेट दिलात का सिंधुदुर्गामध्ये. आशिष दुपारे,
नमस्कार आशिष दादा, खूप दिवसांनी लाईव्हला आलात. शुभ दीपावली तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला पण. लाईक डन, थँक्यू लाईक डन केल्याबद्दल. पण तुमचं लाईक झालं नाहीये, पटापटा लाईक करा डबल टॅप करून चॅनलला. स्वप्नील दादा, माझं एक कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे, त्यात मी कोकणातले पण व्हिडिओ टाकते. नक्की जाऊन मला एक माझे व्हिडिओ पहा आणि छान कमेंट करा. मानसी बोलली, निलेश दादा, रोशनी ताई आज लाईव्हला असेल तर या. हो मानसी, आम्ही येतो लाईव्हला. के सिंधुदुर्ग का आलो की नक्की चहाला येईन. आम्हाला काही पर्यटन स्थळ सुचवा. आहेत, भरपूर आहेत पर्यटन स्थळ. एक वेंगुर्ला आहे, वेंगुर्ला बीच आहे. मालवण किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला आहे. परत देवबाग एक आहे, आणि काहीतरी भरपूर असे बीच वगैरे आहेत. परत रेडी एक गणपती मंदिर आहे, गणपतीपुळे आहे, खूप काय काय आहे. निलेश दादा म्हणते, कधी आहे रोशनी ताईची लाईव्ह? काय माहिती, मी हल्ली बघते रोशनी ताई लाईव्ह येते आणि मध्येच जात, काय समजत नाही मला तिचं. स्वप्नीलला सांग ताई, सिंधुदुर्ग मधील पर्यटन स्थळे सांगितली ना दादाच की ह्याचा काय तो सिंधुदुर्ग किल्ला आहे, वेंगुर्ला बीच आहे, रेडीचा गणपती आहे. परत भरपूर सारी बीच वगैरे आहेत छान छान, जिथं तुला शांतता छान भेटेल, जिथं गडबड नसते लोकांची, शांतपणे एन्जॉय करता येतं. जी अजून हिडणं आहेत अशी स्थळं आवडतात फिरायला आम्हाला. जी अजून हिडन आहेत अशी स्थळं आवडतात फिरायला आम्हाला. अजून एक आहे रांगणागड म्हणून आहे, जो सिंधुदुर्ग जिल्ह्यातच आहे. तिथं तुम्ही जर पावसात गेल, आणि तो गड असा आहे की पूर्ण डोंगर चढून तुम्हाला त्या गडावर जावं लागतं. त्यामुळे ज्याच्या ट्रेकिंग करायची हिंमत आहे तोच माणूस वरती जाऊ शकतो. जर ज्याला धाप वगैरे लागते तो माणूस जाऊ शकत नाही. तर माझे मिस्टर आणि मागच्या पावसात जूनमध्ये गेलेले फिरायला तिथं, आणि तिथं मस्तपैकी चिकन वगैरे घेऊन गेलेलं, आणि एक शेड आहे तिथं म्हणजे तुम्ही जेवण जाऊन बनवू शकता आणि छान फिरू शकता. तर असं एकदम खूप सुंदर असं आहे तिथं. रांगणागड किल्ला म्हणून आहे. खूप असं हिरवळ, म्हणजे पावसात जायला खूप भारी आहे, म्हणजे एवढी हवा वगैरे येते ना, छान. विजयदुर्ग फोर्ट पण आहे. हिडन स्पॉट ऑफ नेचर, तारकर्ली. मानसी बोलते, काय माहित आज लाईव्ह आहे का. मागच्या महिन्यात केलं रांगणा, छान आहे. अरे वा, म्हणजे तुम्ही तिथं फिरलात. पावसाच्या एकदम दिवसांना खूप छान वाटतं तिथं. देवगडमध्ये इच्छा पूर्ण करणारे कुंकेश्वर मंदिर. हो, कुंकेश्वर मंदिर पण खूप छान आहे. मी ट्रेकर आणि ट्रॅव्हल आहे. छान आहे मग दादा, तुम्हाला तर अशी हे पण आहे सावडावचा धबधबा माहिती आहे, सिंधुदुर्गातच आहे सावडावचा धबधबा. तिथं आता काचेचा पूल पण केलाय, तुम्ही जाऊन पण नक्की पहा सावडावमध्ये. तर पटापट लाईक केलं नसेल तर लाईक करा. थँक्स म्हणतात दादा. स्वप्नील दादा, थँक्यू सो मच. उद्या पण लाईव्हला नक्की या. माझ्या लाईव्हचं टायमिंग आहे एक म्हणजे 1च्या दरम्यान असतं, 1:45 ते 1 पर्यंत माझं लाईव्ह जॉईन म्हणजे चालू होतं. कधी कधी म्हणजे 10 मिनटं लेट होतात, पण असतं माझं लाईव्ह. फक्त संडेला वगैरे मी नाही करत. तर नक्की लाईव्हला परत जॉईन व्हा सर्वांनी.
मस्त गाव फिरून आल्यासारखं वाटेल. हा मस्त वाटेल. कोकण आहेच भारी फिरण्यासारखं. राऊ कुडा, हाय भाभी, हॅलो, हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी टू ऑल लाईव्ह मेंबर्स. पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि लाईव्हला जॉईन व्हा आणि डबल टॅप करून लाईक करा. मानसी बोलते, अच्छा काय बोलताय ताई, माझ्या जवळपास राहतेस यार, आता तर खरंच मनापासून भेटायचं आहे. हो मानसी, तुमच्याकडे ते वजराटकर डॉक्टर आहेत, ओळखतेस का वजराटकर डॉक्टरांना? वजराटकर डॉक्टर. ताई चहा ताईकडे घ्या आणि जेवायला माझ्या आत्याकडे जा. स्वप्नील, देवबाग मध्ये रेस्टॉरंट आहे आमचे. अरे वा, हे निलेश दादा आमका सांगत नाही, आम्ही गेलो असतो तर. काय निलेश दादाशी आमका सांगत नाही, आम्ही जवळ असो ना, मग जाऊन तर देवबाग मध्ये. काय निलेश दादा, बघ मानसी, आमका सांगक नाही रेस्टॉरंट असा देवबाग मध्ये, थंयसर जाऊन आम्ही सांगा ना की निलेश दादाचे आम्ही फ्रेंड्स असो, आमका द्या जेवण लवकर. फ्री मध्ये. हे भगवान. स्वप्नील दादा म्हणतात, अरे वा. चला बरं झालं सांगल्यान, देव रेस्टॉरंटचं नाव नाही सांगू. बघ स्मार्ट. रेस्टॉरंटचं नाव पण सांग. मी जातले आता डिसेंबर मध्ये गेले की मालवणात फिरा देवबाग मध्ये. आणि तुझ्या आत्तेक सांगण ठेव की माझी बहीण येतली या, ती त्यांका मस्त मस्त चांगला चांगला जोक द्या म्हणून. हॅपी न्यू वर दीदी, न्यू इयर. अरे अजून न्यू इयरला, हॅपी न्यू इयरला खूप टाइम आहे दादा, तरी पण हॅपी न्यू इयर. भेट ताई, भेट ना मानसीला जर जवळ असाल तर. पण आता मानसी आहे मुंबईला, तिच्या मी गावाकडचं बोलते. निलेश दादा बोलतो, अगं तू तर गावचे नाव लपवले आहे, पण मला मानसीचं गाव माहिती आहे ना, मग मी माझं नाव अजून गावाचं नाव सांगितलंच नाहीये. मला मानसीचं गाव माहिती आहे, त्यामुळे मी मानसीला फक्त सांगते की हे, पण मी माझं गाव नाही सांगितलंय अजून. स्मार्ट आहे मी. कोकणी कुंभार सरकारांना भेटला पाहिजे. कोकणी कुंभार पण आमच्याशी जोडले गेले पाहिजे. ओके. हा मग या दादा, नक्की या, भेटू आपण. मी तर गेल्या वेळी पण बोलत होतो, गावचे नाव का नाही सांगत, तू नुसता सिंधुदुर्ग करत राहुलसस. नाही दादा, गाव नको सांग, गावचं नाव नाही सांगायचं मग. मानसी, हा ना दादा, मला पण खरंच मनापासून इच्छा आहे ताईला बघायची. तुम्ही पण निलेश दादा तसं जवळपास राहता माझ्या इथून माहिती ना. ओके. अगं मानसी, मी तुला विचारलं की तू हे वराडकर डॉक्टरांना ओळखतेस का असं विचारली. तुझ्या गावचे आहेत ना वराडकर डॉक्टर, तर त्यांना तू ओळखतेस का असं मी तुला विचारली. तू काही रिप्लायच दिलास नाही.
तर मित्रांनो, नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. अभिषेक हाय लाईक डन, थँक्यू सो मच. हॅपी दिवाळी. कसे आहात तुम्ही? आम्ही छान आहोत दादा. अभिषेक दादा, आम्ही छान आहोत. हॅपी दिवाळी तुम्हाला. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. कुठून आहात तुम्ही? मी आहे कोकणातून. ताई प्लीज जमलं तर भेटू, मला खूप जास्त आवडेल. आणि आता माझी स्माईल जात नाही. तू सांगितलं ना की जवळपास राहतो तेव्हापासून. स्वप्नील के. मानसी मॅडम तुम्हाला हिंट देतायत त्या तुम्ही समजून घ्या. तेच मगापासून सांगते मी मानसीला, तर मानसी काय रिप्लायच देत नाहीये. अभिषेक हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी सर्वेश रासम. हॅपी दिवाळी. हाय अभिषेक. नवीन आलेल्या सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी लाडक्या बहिणीला. थँक्यू सो मच अभिषेक दादा. आणि थँक्यू सो मच. सबस्क्राईब पण करा सर्वांनी. स्वप्नील के. कसली हिंट देते दादा मी सांगाल प्लीज? अगं मानसी, मी तुला सांगते की तुझ्या गावात वराडकर डॉक्टर आहेत ना, त्यांना तू ओळखतेस का? तुझं जे गावाचं नाव सांगितलेलंस ना, त्या गावामध्ये एक डॉक्टर काका आहेत, वराडकर काका. त्यांना तू ओळखतेस का असं मी तुला विचारलं. जा पुरुषोत्तम. हैप्पी दिवाली. जो बोल रहे हो आप, हैप्पी दिवाली से 3 दिन तक इसका राज रहता है, इसके बारे में कुछ बताइए. हैप्पी दिवाली बोलना आजकल फैशन हो गया, अगर किसी को पता है नहीं संस्कृत क्या होता है? नहीं भाई, हमें संस्कृत कुछ नहीं पता. मानसी. स्वप्नील दादा. स्वप्नील दादा ओके दादा, नाही समजलं काय बोलताय ते. आज काय जेवण बनवलं? तर आज आहे जेवण, डाळ बनवली आहे, भात बनवला आहे आणि भाजी आणि खीर बनवणार आहोत. गणेश राठोड. दिवाळी की हार्दिक शुभेच्छा. तुम्हालाही गणेश दादा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मानसी. निलेश दादा, आज शेवया खीरची रेसिपी एडिट केली आहे, व्हॉइस ओव्हर देऊन पण हिंमत नाही होत पोस्ट करायची, कारण त्यात अडकत बोलत आहे थोडा थोडा. मानसी, आधी त्यामध्ये जाऊन तुला जर म्हणजे तुला वाटते व्यवस्थित नाही तर परत हे करायचं आणि प्रॅक्टिस कर. काय होते त्यात, होणार व्यवस्थित. लाईक केलं, थँक्यू. लाईक करो. तर थँक्यू मानसी. ऐक, बाय मानसी. चला आता माझा लाईव्हचा वेळ संपतोय, तर पटापटा सर्वांनी जर निलेश दादा. अगं ताई, कधी पण जा, आमच्या रेस्टॉरंटमध्ये कन्सेशन नाही, सगळे फ्री. सगळे फ्री. आपली माणसं आहोत तुम्ही, माणसे आहात तुम्ही, तुमच्याकडून काय बिल घेणार? नाव शंतनू हॉटेल आहे ताई. शंतनू हॉटेल आहे ताई. कुठल्या मंदिराजवळ? देवबाग विठोबा मंदिराजवळ. ओके दादा. निलेश दादा, मी जर ना मालवणाला फिरायला गेली ना त्या साईडला तर नक्की जाईन. मानसी, तुम्हाला त्यांनी एक ठिकाण सांगितलंय, आता तिथून पुढे तुम्ही शोधू शकता प्रीतिया ताईंचा पत्ता. एक दादा. मैं नव्या. हॅलो हॅलो नव्या. डीके दादा. मैं नव्या. हॅलो हॅलो नव्या. मानसी. स्वप्नील के दादा, मला नाही माहीत कोणती हिंट दिली, मी नाही पाहिलं. डीके दादा. मैं नव्या. हॅलो. अगं मानसी, आता तू ऐक जरा. मी म्हटलं तुझ्या गावातले वराडकर डॉक्टरांना तू ओळखतेस का?
विराट कोहली स्पोर्ट एबी अस्मा अस्सलाम वालेकुम. ओके, हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी सर्वांना. विराट दादा हॅपी दिवाळी. यसीर खान हॅलो, हॅपी दिवाळी. मानसी लवकर रिप्लाय दे मला. मी तुला विचारते, तुझं गाव आहे ना गावाकडचं कोकणातलं, तिथले वराडकर डॉक्टरांना तू ओळखतेस का? मानसी आपल्याच विश्वास आहे. इथं मी ओढून ओढून 4 वेळा ओरडली तरी मानसीला काही कळतच नाहीये. ठीक है, ये कौन सी भाषा? ये मराठी भाषा है, मराठी भाषा. नया साल मुबारक. कधी आलं नया? कब आ गया नया साल? अभी तो 2-3 महीने बाकी है, 2 महीने. ये मराठी भाषा है, ये मराठी भाषा है, मराठी भाषा. पाणी नाही पिलं ना तू ताई? नाही पिलं. ये कौन सी भाषा है? मराठी भाषा है, ये मराठी भाषा. हम मराठी है वह, हम मराठी है वह. मानसी रिप्लाय दे मला पटकन. मी म्हणते, तुझ्या गावातले वराडकर डॉक्टरांना तू ओळखतेस का? रवी गोडके कुठे राहता? मी कोकणात राहते. स्वप्ने की दिवाळीच्या शुभेच्छा मालवणीमध्ये द्या की तुम्हाला भराटी लाभो, यश सुख समृद्धी लाभो असं बोला मालवणीमध्ये. ओके स्वप्ने, दिवाळीच्या सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आणि तुमका ही दिवाळी भरभराटीची जावो आणि सुख शांतीची समृद्धीची जावो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करते, देवाकडे प्रार्थना करते की ही दिवाळी तुमका खूप चांगली जावो. तर दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांका. सम्राट बोलते, मानसी ताई कुठे गेली? स्वप्नील केस माल देत आहे. विद्यानंद दादा हाय दीदी. निलेश दादा मानसी सुरुवातीला त्रास होईल. हो. सम्राट माहेर दादा आहे मी इथेच. अगं मानसी, मी एवढी ओढून ओढून बोलते, तुम्हाला रिप्लायच देत नाहीयेस. स्वप्नील दादा म्हणते, मी तुमका थँक्यू बोलते. स्वप्नील दादा मी तुमका पण थँक्यू बोलते. तुम्ही माझ्या चॅनलवर इलास, छान छान बोललास, खूप बरा वाटला. उद्या पण नक्की या माझ्या चॅनलला भेट द्या. मी रायगड माणगावचा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मी कोकणात सुट्टीला आलो होतो. कोकण फार छान आहे, निसर्ग सौंदर्य. मी अलिबागला आलो होतो. व्हेरी नाईस. मानसी बोलते, नाही माहीत ग ताई हे डॉक्टर. ठीक आहे, जाऊ दे चल. पण मी आई आज घरी विचारते आणि उद्या सांगते. ठीक आहे मानसी, तर थँक्यू सो मच. विद्यानंद दादा दीदी तुमच्या गुगल पेचा नाही पडणार असे बघा ना. दीदी तुमच्या गुगल पेचा नंबर द्या ना. कशाला दादा माझ्या गुगल पेचा नंबर? माझ्या गुगल पेचा नंबर तुम्हाला कशाला पाहिजे? दीदी तुमच्या गुगल पेचा नंबर द्या ना म्हणतायत. व्हॉइस ओव्हर करायची गरजच नाही पडणार असे बघ ना. किंवा तू त्याच्यावर असं म्युझिक टाकू शकतेस ना. मानसी कसं करतात दादा सांगा ना. मला माहित नाही. व्हॉइस ओव्हर न करता प्लीज सांगा. म्युझिक लाव आणि त्याच्यावर तू काय काय टाकतेस ते असं शॉर्टमध्ये टाक. म्हणजे मीठ टाकलंस तर 1 स्पून 1 चमचा मीठ, त्यानंतर मसाले टाकशील त्यांची नावं वरती टाक असं. आनंद उपाध्याय हाय दीदी. हाय.
तुम्ही माका पण भारी वाटला तुमच्याशी बोलू. थँक्यू स्वप्नील दादा. प्रवीण भालेराव पीपी, नमस्कार. नमस्कार, हॅपी दिवाळी प्रवीण दादा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मानसी टाईप करून कसे समजावूस ताई, सांग ना तिला जरा. अगं मानसी, तू इनशॉट ॲप डाउनलोड केलायस ना, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये टेक्स्ट पण असतो. त्यात तू प्रत्येक वेळी म्हणजे तुझे व्हिडिओ बनवलास त्याच्यावर तू टाईप पण करू शकतेस त्या व्हिडिओच्या वरती टेक्स्टमधून. मी ट्राय करते म्हणजे त्याचा व्हिडिओ बनवण्याचा आणि अपलोड करते, मग तुम्हाला कळेल. म्हणजे त्याचं स्क्रीन रेकॉर्डिंग करून मी टाकते, मग 2-3 दिवसात टाकते मानसी. ओके. असं तोंडाने कसं समजावू ना, म्हणजे दाखवूनच कळेल तुला. किंवा इनशॉट ॲपवरून म्हणजे कसं यूज करतात ना इनशॉट ॲप, तो पहिला बघ तू यूट्यूबला. इनशॉट ॲप कसा म्हणजे हे करतात, यूज करतात, प्रत्येक त्याचं फ्युचर कसं यूज करतात ते बघ, आणि एकदा दोनदा बघ आणि तसं करण्याचा प्रयत्न कर. आणि मी पण एक टाकेन व्हिडिओ. तर शुभांगी अनिल तावडे, नमस्कार शुभांगी ताई, हॅपी दिवाळी. स्वप्नील निलेशमध्ये स्वप्नील, आम्हाला पण बरे वाटले, थँक्स फॉर कमिंग. तर थँक्यू सर्वजण लाईव्ह आल्याबद्दल. तर आता लाईव्ह संपवते. पाडव्याच्या आणि दीपावलीच्या खूप शुभेच्छा सर्वांना. खूप सर्वजण हॅपी राहा, हेल्दी राहा. बाय. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटूया. बाय निलेश दादा, बाय मानसी, बाय शुभांगी ताई, बाय स्वप्नील दादा, थँक्यू सो मच. बाय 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 बाय.